शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा श्रुती स्मृती पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो मूर्तिभेद विभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनन्दन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरो सर्व हि माझा सद्गुरु रूपे मला वाटते अंतरी पावसावे तुझ्या दास बोधासी बोधवा अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदास महाराजया सद्गुरु रामदासा ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। दीन दीन परी मनास वाटे हीन दीन परी मनास वाटे इच्छा तव गुण गाया कीर्तनी मेरे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री जानकी जीवन स्मरण जय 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 रघुवीर। आजी नित्य नियमाप्रमाणे घेतल्यार 156 मना श्लोकम घेवचो पहिल सांगले पहिले श्लोकांतून दिसेना जनी तेची शोधून पाहे बरे पाहता गुज तेथेची आहे करी घेऊ जाता कदा आढळेना जनी सर्व कोंदाटले ते कळेना। सर्व जगात कोंदटलेली वारी भरल्या परब्रह्म सगळीकडे एक सम तरी ते त्या आमक दिसना आणि धोर इथे मला त्या धोर जायना ताका स्पर्श जायना दिसना ऐकना कलेता जे जाणीव जायना जाणीव कोणग्यांची इच्छा असल्या जाणीव जावचे शकतात जाल्यार कले कळना तरी ती इच्छा कशी जावची कलेक बरे फळ दिसल्यार मात्र आमकां ताजी आश जात नव्हे कले कळनाची दिसता तो फक्त देह सगळ्यांगल बाकीच्यांगल देह आमगल देह
अशी त्यांनी ती तांगल खंयची वागणे त्याप्रमाणेच आम्ही वतात. आमच्या स्वभावाप्रमाणे आम्ही वागतात ती तांगल स्वभावाप्रमाणे ती वागतात. आणि हे स्वप्नांतले जागृतींची स्वप्न चालूच मरसरी अशें आसता. पण ते गुज म्हळ्यार हे म्हणतात ताका पुट्टू जावन बशिल्लें हें जें आसा तें आमकां दिसना. तरी आतां ते सांगता ती थोडे जाण शास्त्र बिस्त्र वाचून हो म्हाका सगळें कळ्ळें म्हणटात. ते म्हाका सगळें कळ्ळें. आतां श्लोक ताजे खातीर आसा. म्हणे जाणता तो जनी मूर्ख आहे, मूर्ख पाहे अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मी पणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. जय जय रघुवीर समर्थ. पण जर म्हणले हा सगळं जाणता, सगळं विद्वान अक्षरशः डेली अशी प्रवचन विवेचन करतले, पण सगळ्यांका आत्मज्ञान झालेलं असं. पण एक तरी असं की तो जर म्हणालो की म्हाका सगळं आत्मज्ञान जाल्ले, तरी तागेल प्रगती थंय खुंटता. त्यामुळे जो म्हणता ताका जाल्लेलं असं ना. आणि ज्या मनुष्याक आत्मज्ञान खरें जाता तो म्हणू शकना. खंयचोय अनुभव आमकां तसो लास्ट टायम खंयची हांता येईल त्यांची श्लोक की खंयचोय अनुभव इवन व्यवहारांतलो अनुभव कोणाकय सांगू जायना. गोड खावच्या दिलबा नेमके गोड म्हळ्यार कशी लागता, गोडी म्हळ्यार कल्ले कळना सांगू. ताचे खातीर गोडाची दिवका दुसऱ्या तोंडांत तळटा कळटा गोड कशी लागता. तशी म्हाका सगळें गोत तसो म्हणलेले आमकां खरें म्हळ्यार समज कळलेलं आसा. हांगा ते सांगता तो मूर्ख आसा. इत्या म्हळ्यार आता साध्या व्यवहारांतले हें पळोवया की म्हाका समजा हांव म्हळ्यार म्हाका न्हीद पडल्या हो म्हणल्यार ताका न्हीद पडलेली आसता. जो म्हणू शकता हांव न्हिदला म्हळ्यार अशी लायन डावन ठीकच, पण म्हाका न्हीद लागल्या म्हणलेल्याक न्हीद लागील आसना. अशी म्हाका ध्यान लागल्या म्हणटलो तो ध्यान लागील आसना ताका. आणि खरें ध्यान कोणा लागता तो सांगना ध्यान लागल्या म्हणून. ताका पळोवन कळटा तो ध्यानांत आसना. तागेले हाजे वेळान कळटा. तशी ज्या मनशाक खरें ज्ञान जाल्ल्या ताची प्रचिती आयल्या, गुरुकृपेन आयल्या ती वेळी ता वळखल जाता ध्याता ध्येय आणि ध्यान सगळें एक जाता. ध्यान कल्ले पळोवन सारकें आस तरी तातूंत आनंद म्हाका मेळटा म्हणाची ओढ अशी. आणि हांव तेमी ती ध्याता म्हाका पळोवनची ओढ आसत. आणि ध्येय कल्ले स मगल आनंद म्हाका मेळटा म्हणून. आणि ध्यान कल्ल्याची रुपान हांव मेळटली. ध्यानाचे द्वारा हांव हे मेळोवनचे जाल्यार एक पण मेळ्ळें. मिट्टा बावली समुद्रान बुडयली चावल तो सर्ती बुडय सर्ती का मिट्टाची बावलीचा आकार आशिल्ली गमटवची कलर बिलर करून समुद्रान बुडयली. परत ती बावली वरतवे ती करगून दिली वर्णाची अजिबात. तशी हांतू तांणी सांगल्या जो जाणता म्हणटा पळय म्हणे जाणता. हांव जाणतस म्हाका सगळं कळटा म्हाका सगळं गोत्तस म्हणलेल्याक तांणी जाणलेलं आसना. नुसतो तो प्रकांड पंडित म्हणटात ताका. सगळें शास्त्र ताणें वाचल्यान ती ओळ पिल्ल्यान ती शाब्दीक सगळें गोत्तस जाल्यार प्रत्यक्ष अजिबात अभ्यास ना, ताजें ज्ञान ना, प्रत्यय ना, अनुभव ना, तांकां कळना. म्हळ्यार ताणें जर म्हणलें तर समर्थ ताका मूर्ख म्हणटात. त्यामुळे हें अतर्क आसत. हें जें ज्ञान आसत तें स्वताची तें जावंका जो तांतूं उडकी मारता तो आनी वैर्याना परत सांगूक किंवा आयल तरके तो तागल मन एक विंगड जालेलं आसता. ताका प्रत्यक्ष हें दिसनाची. ताका फक्त आत्मतत्व मात्र दिसता आसता. ताका फक्त परब्रह्म मात्र दिसता आसता. आणि त्यांनी ती ताका ही पृथ्वी कोण केली हें कोण केलें असले प्रश्न तागल मनात येना ती. तशीच एक म्हळ्यार कोणाक कळना न्ही ते अशी अचानक उलोवन वतात. एक दोन हास्य खबरी आसा ती आमगेले हांगा एक म्हळ्यार एक काणी आसा. एक चोर हॉस्पिटलान की चोर धांवतालो तावळी कळ्ळें ताका मागशी पोलीस लागले सगळे चोर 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 कळ्ळें. तर तो वचूलो एक कडेन स्ट्रेचर दवरले अशी डेड बॉडीज दवरची स्ट्रेचर
त्या पळयताने अशी घालदल कोणाच खातीर दवरली ती पाप ताजेर चोण न्हिदलो आणि माथ्यार ते पांगरो हल्लं नासतं न्हिदलो. तर ते वचूले सगळे लोक चोर सगळे धांवतात हे पकडतले लोक धांवतात चोर खंयसर म्हणून. तर तांकां संशय येनी थंय न्हिदला म्हणून डेड बॉडी दवरली आसतली म्हणून नळीच वता आशिल्ले. कितले घड्यांनी तरी हाकाच बई दिसले कोणे ते काडल्यार म्हणून. तर तोच काडलो डेड बॉडी म्हणाले चिक्केशे हात लागची भितरी कळ्ळें. गप्प जावन वळीत बशिल्ले हाल नासतना तर डेड बॉडी म्हणून लोक आशिल्ले जाल्यार हो म्हणालो डेड बॉडी तशी कोणे डेड बॉडी असल्या उठांक उलयत हांव डेड बॉडी म्हणून तशें जायना. आमगेर एक म्हणटा कॉलनींतल्यान ते कचरो उबारच्या येतात न्ही कचरेवाली तशी आयिल्ली. तर आमगे शेजार घराची ती विचित्र एक भाव आनी भयण राखताली विचित्र स्वभावाची आशिल्ली बा. तो तीक वतन केन्ना भायल्यान बीग घालून वतात कल्ल्या घालता म्हणून वतना. तर ती गप्प बसताली. तर एखाद तो कचरो उबारचे आयलो ताणे नेहमीच सरावा प्रमाणे ताणे आमगेली बेलकी तांगेली बेलकी हांव हांडिलो. कितले घड्यान तरी ताका दिसलें बीग आसा थंय म्हणून तो वचू भायर सरलो घेवन. वचू भायर सरल्यार भितरल्यान ही म्हणाली देखता नाही बाहर से ये लॉक आहे म्हणून. त्यामुळे तो भिल्ल एकदम तशी जाता. आमकां आत्मज्ञान जाल्या म्हणून कोण प्रवृत्ती मिरयत न्ही तांगेल चिट्याची भंय अशी दिसता आमकां. कित्याक म्हळ्यार ते अभिमानाच्यान तूं दुसऱ्यांक तुच्छ लेखता ती तें आत्मज्ञान न्हय. आत्मज्ञान जाल्यार सुद्धा परत येता ती जाल्यार ते तांगे दोळेच बदलतात तांगे दृष्टीच बदलता. तांत एक नमुन्या कळवप आणि सगळ्याक मदत करची कारण प्रत्येकान तांकां तोच आत्म दिसता आसता. तांकां देव दिसनाची तांगेर वायट गुण दिसना तांकां बरे गुण मात्र दिसतात. अशें करून ते हें जाता. तशें अतर्क आसा तर्की असा कोण आहे कोणाक तर्कच करच्या जायना तो कशेंच म्हूण सांगूं जायना. ताजे वाद विवाद ताजेर घालून कल्ल मेळटा वेळ मात्र फुकट वतना मेळटा. त्याच पेक्षा संतांगेर सहवासांत रावपाक आणि आमकां जाय ते आमी तेंच जावन आनी ते मेळोवपाक. जनी मीपणे पाहता पाह मेना जनातूं हांव मी कोण हें केल्यार कोणाक ताका खरें कल्लें दिशील आसना तया लक्षिता वेगळे राहवेना. जाल्यार खरेंची तुमकां जर मेळ्ळें तें तुमी एक जाली पड्डेरी ते सोण येवंक म्हूण दिसना. तो आनंद इतलो आसता आनी तुमीच तो आनंद जालो म्हणना पडे कोणें कल्लें म्हणलें तर तें आमकां बेजार जायना. आमकां जो पर्यंत बेजार जाता तो पर्यंत आमकां आत्मज्ञान जायनी म्हूण लेखचें. आगे चलो एकला चालो रे मुखार वचचें आणि सद्गुरूंगेर संगत धरची बरे लोकांगेर संगत धरची. आनंद यात्रेंत हांव इतले म्हळ्यार तुमकां दिसता हांव निवेचन करता म्हणून पण म्हजे पेक्षा इतले बरे स्वभावाचे लोक आसत न्ही तांगेल संगत म्हळ्यार सत्संगाची पंगत केली तशी सत्संगाची पंगत जाता. कारले वचून ताण म्हाका कितले बरबर लोक मेळ्ळे खरेंची कितले पाक म्हळ्यार कल्ल्यान अनएश्युमिंग काम करताले. कोणेय तांकां स्तुती करपा म्हणना कोणें कल्ले करपा म्हणना उत्स्फूर्त भजन म्हणटा ती उत्स्फूर्त वाचता ती उत्स्फूर्त वाड उतरपता ती प्रितीन वाडटा ती जाय ते करतात. तसले लोक तांगेल दोळ पळयल्यार निवडपाक कितलो आनंद जाता. तरी ते आत्मज्ञान नाही अजून पर्यंत पण शनै तें जातलें. इथे म्हळ्यार आमगे सद्गुरू आमगेल्या पाठीमागची आसता ती पाठीमागच्या कल्याक आमगे हृदयांत आसा आनी तांगेल संगती एक सत्संग आणि नामाची संगत गुरु नामाची संगत ही धरल्यार कल्ल्याक मेळच ना आमकां. म्हाका जे कळलेलें आसा तें शाश्वत ब्रह्म हांव पळयल्या अशें जो म्हणटा म्हाका हें कळ्ळें आनी हांव हें पळयल्या अशी जर कोणें म्हणटा तर तो मूर्ख अशी कोण म्हणटा नक्की समजचे म्हूण समर्थ म्हणटात. ब्रह्म तर्कातीत असो ताजेर तर्क करूंक जायना वाद करूंक जायना. हस्तेक एदी मोई ते हस्ते बद्दल वाद घालूं शकना की हस्ते हें कल्लें तें कल्लें करून. इवन ते बटूज म्हूण आसतात सांगताना पळय डुआप्स तांतूल एकले त्या एकल्याने पाय धरला रे खांबा वारेस अशे एक भागाच प्रमाणे आसता म्हणून एकमेकांत वाद घालता बसतात. शिवाय अशी जे हे आसा आमगेले
मला विंगविंगड रस्त्याने गच्चींत वचूं जाता. हल्ली बांदिल्ले बिल्डिंग अंतरी विंगड विंगड रस्त्याने आमी गच्चीन वतात. गच्चीर वचून की थंय ती गच्ची एकच सगळे बिल्डिंग एक केलेले आसतात. येतात विंगविंगड रस्त्याने. तशी विंगविंगड रस्त्याने टांगटांगेल गुरू घेऊन सांगात घेऊन येतात ती. पण एक फन पावली की सगळे जाण एकच गच्चीन पावतात. अरे तू असं, अरे तू असं म्हण सुद्धा जायना. थंय तू असं आणि हांव असं, हे हांव आणि तू वर नाची सगळे एक मय केवळ केवळ आमकां त्यांनी ती ताजी प्रलोभन जायना हांवें ते मेळोवन का म्हणून ताचे खातीर आज 100th हें आसा एपिसोड आसा आमगेले कल म्हणटात ताका धृती निश्चयात्मक बुद्धी आमी आनी प्रबल करता की आमकां जायची बा जायची म्हळ्यार तें प्रबल करता आमी. तशी आतां मी ते समर्थन त्या खातीर कल म्हळ्या म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे तर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मी पणे पाहता पाहवेना तया लक्षिता वेगळे राहवेना. जय जय रघुवीर समर्थ. आम्ही तशी आम्ही विंगड राबच्या पण ना. हे जे आत्मज्ञानी झालेले लोक असतात न्ही ते पाप म्हळ्यार परत येतात जाल्यार महाप्रयत्नाने तांकां ताजे खातीर थोडे सेंट डेव्हिड जावन येवचे जाता. तांकां संत मंडळी ती दुसरे जग बुडता म्हण अशें दिसता न्ही त्या वेळार तांकां वायट दिसता. जग बुडचें म्हणटलें जग खरें बुडना. तातूंत लोक रसातळाक वता ती मेंटली. कोण डिप्रेशनांत वता, कोण दुख्खांत असता, कोण रडता असता ती, कोण तेम बिमिरेत असता, कोण बाकीच्या पल्ल्यार मारता असता. अशें सगळें कोण अन्याय करता ती, कोण अन्याय सहन करता ती. समर्थांगेल्या वेळार मस्त तशी अन्याय करतले आनी अन्याय सहन करतले. तर समर्थांक आत्मज्ञान जायना पळय तांकां हें पळोवचें जायना. म्हण खातीर ते कसलें तरी हें करून आतां आमगेल्यान सुद्दां आत्तान सुद्दां मस्त जाण शंकर महाराज आशिल्ले जावन गेले संत. तशी हे गजानन महाराज मस्त मस्त अशी संत जावन गेले. ते आमगेले एक सद्गुरू आशिल्ले ते पान खाताले. म्हळ्यार पान खाल्लें की तांकां चिके पान चापतना आनी ते व्यवहाराचे हांत येताले. म्हळ्यार दुसऱ्यांक मार्गदर्शन करून आनी ह्या आमगे लेवलाचेर येवपाक न्हय. नाजाल्यार तांकां मार्गदर्शन कशें करतात ते उलोवचें जायना तांकां. जाल्यार सांगूंक जायना. म्हण खातीर असले जाल्यार कोणी एक लोकांक दिसता वेवस्थ हें करता म्हण व्यसन लागल्या म्हण. जाल्यार तें व्यसन आसन आसलें जाल्यार कल जाल्यार तांगेली भक्त मंडळी म्हणयतली एकल्यान आमगे गुरून पान खालें जाल्यार आमी तशी खावया म्हण. तें अनुकरण जालें. ती अनुसरण करना ती. आमी सद्गुरूंगेलें अनुसरण करता म्हळ्यार तांणी सांगिल्लें तशें वागता. तांगेलें प्रत्येक वाक्य झेलता. सद्गुरू पादसेवन करपाची जाल्यार आनी कल करता मुख्य सेवा म्हळ्यार भजन. भजन म्हळ्यार प्रत्येक भज सेवा प्रत्येक सेवा करता. तुलसी कहे इस संसार में सबसे मिलिए गाय ना जाने किस रूप में नारायण मिल जाए. अशी पट्टण घेवंक कोविड म्हळ्यार पट्टण घेवचे जायना जाल्यार निदान तांगेलें दुख्ख तरी कळटलें आमकां. तें कळका तें मस्त म्हणटा आमकां सुद्दां कळना. आमगेलें मिसअंडरस्टँडींग जाता. आतां आमी ओल्ड जायना पण जनरेशन गॅप येता आमी मस्त मिसअंडरस्टँडींग जाता. जाल्यार आमीच खंय कोणी मातशें हें करता चिके एक पाऊल नक्ष येवता आनी तांकां सॉरी म्हण तरी अड्डिना. तांकां चिके मनाक एक हें फुंकर घालपाक जावंक तशें आमी वागता आनी तांतूं तेरकूंच न्हय तशी. तर हें आतां आमगेलें हांगा देहांत निरूपण म्हूण चालू आसा. शीर्षकच देहांत निरूपण. आमी सुमार ओवे वाचले ताज्यो जाल्यार म्हळ्यार देहांत म्हळ्यार कल जाता देह कडेर कल जाता तातूंत कल्ले भायर वता हो प्रश्न येता प्रत्येकाक. म्हळ्यार वतनातल्यांक विचारता ती खंय गेले. समर्थांनी समर्थांनी सुद्दां तांगेले बापूस 8 वर्सां गेलो तांणी विचारलें हे अशें केलें आमी जाल्या तेणी पयलीं सांगल्या. लोकांनी उत्तर दिलें तांकां ते देवाल घार वचुले म्हण परत येना ती. कसले देवाल घार वचून देवाक प्रिय जालें म्हण देवान आपण घालें तांकां. आमी हांगा आशिल्ले आमी प्रिय नाच देवाक प्रश्न बालमनांत येता ती. आनी हड्डांगेल सुद्दां थोडे जाणांगेल बालमनच आसतात.
तांगल म्हणाल कितले सांगेल तर के ह्या दृश्य पडती म्हणेल पडटनाच. आणि त्यांनी कळलं असता देह असत म्हणसनी त्या देहात चोचणी करते ते सगळं दिवस तांतू खंयची पार्लर खंयचे हे ते सगळं करता बसतात. जाल्यार तांकां अशी म्हळ्यार अंतर अंतर मनात वचता भितर निलकून पळोवपा खंय खरो देव बसला कळना लक्षांत येना पाप तांगेले. ताच खातीर हे लक्षांत कोणाला येता सत्संग घडल्यार मात्र येता. तर ताजे ते देहांत निरूपण म्हळेले आनी आतां मी वाचच्या सुमारशे ओवे जाल्ले तांगेले हेंच दिल्या की बहुतेक कल जाता की आमगेल मनात दृश्यात प्रेम इतलं खोल गेलेलं असणे की आम्ही संतांना संगत करता ती मस्त श्रवण वाचन करता ती थोडी बहुत साधन सुद्धा करता असती हा तरी ते आम्ही मस्त कलकी करता ती म्हणून आमगेल दिसतं जाल्यार आमगेल मन हे दृश्य वस्तून जो पगड बसला न्ही आमगेल मनाची तो आम्ही काढू कशे शकना. आम्ही दृश्यांत अशी शिरकलेलं असती की आमगेल आम्ही जशी कॅस च्युइंग गम चिकटेल आणि कॅस कापता लागतात तशी आमगेल जातात. इतली खिचून बसले असतात की आम्ही भायर येवचे शकनात तांतना म्हणना पडे. ताचे खातीर ते कशी काडचे म्हणून जे नॅक आशिल्ले सद्गुरू मेलेंचे आमी सहाय घेवंक स्वस्वरूपात दर्शन हे आमगेलें ध्येय आसता वय हा जाल्यार हे स्वस्वरूप म्हळ्यार इतलें स्वस्त ना जाल्यार सगळ्यांकय मेळटशें. एक चावी गुरू लागीं आनी एक चावी आमचे लागीं आसता. तर आमगेल सम परीक्षा घेतली शिवाय ते आमकां तांकां रिगी दिनात. इथं म्हळ्यार ते इतलें पवित्र आसता हा वीज एक समजा वीज ही परब्रह्म म्हणले क्या आम्ही तरी त्या विजेन वीज एक कल्लेर पडलेलं असना इलेक्ट्रिसिटी वीज तक तक्कली तशी भावन असना ती कोण कशी वापर करता ती तशी ते विजरांत ऊन उदा जाता फ्रिजान थंड उदा जाता आणि खंयच्यान तूं फॅनान फॅन घुंवता वार येता बल्ब लाईट लाईट पेटता उजवाड येता असं विंगड विंगड ताजे उपयोग असतात. जाल्यार ते वीज एक कली ताजी सोयर सुतक आसना जाल्यार हा एक कोणी तरी ताजी व्यवस्थापक जावंक न्ही म्हणून ते व्यवस्थापक जेन्ना येता विद्युत मंडळ म्हणे हे म्हणे ते म्हणे अशी आणि ती सगळं ताजी अरेंजमेंट इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स तयार करतात आता ती वीज जाली की ती काम करच्या लागतात वय की नाही. तशी जाल तर की विजेत चुकून जरी धक्क लागलो वीज कोणाक मान घालना पण आप्यापी जरी हात पाय तले लागलाय वायराक तांकां झटक बसता. तशी हे परब्रह्म असले ते जर आमकां आमच्या मनाची तयारी ना इन्सुलेशन ना मनाक आणि आम्ही एकदम तांतून कोणे शक्तिपात केलवा तरी त्या शिष्याक हे नवचे शकता कल म्हणटा ती पिशी जाता थोडे जाण पिशीशी वागता ती त्यांनी कितली समज तांकां समज तयार केले शिवाय सद्गुरू तांकां तांगेल जागेर व्हरना ती त्या जागेर व्हरना ती आणि जेन्ना व्हरता ती त्यामुळे अशी तयार करतात की ताका गुरुच करतात गुरु करतात ताका. तशी आता हे पळया आणि तुका दिल्या आम्ही 40 साली श्लोक केलेले जाल तर ते थोडे पयलीं सावन वाचच्या. मृत्यूच बद्दल कसे असतात पण जे का जीवन मुक्त ज्ञानी त्यांचे शरीर पडो राणी अथवा पडो स्मशानी तरी धन्य झाले. कोणाक कल दिसता मेळ की देव मरतना देव आखूनचे येता मस्त जाणां गैरसमज प्रत्येकात देव आखूनचे येता प्रत्येकात देव आखूनचे तशी देव भक्ती केलेली का प्रेम केलेस का देवाबद्दल आदर आस का तांणी विनवणी करता म्हाका आपुणचे यो म्हळ्यार मात्र देव येता आपुणच्याक आणि सतत प्रॅक्टीस आसता म्हळ्यार आमी मरतना तागेल नांव तागेल भाव त्या देवाल प्रिती अशें उठून येवंका देवाक मुखार यो आनी आमी आपसूक वचका कारण तूं कशी आमगेलें जीवन आसता म्हणून ताचे खातीर प्रार्थना आमकां दिसता ही आसा न्ही कसलें म्हणटा ती ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम हे आम्ही त्या त्र्यंबकागेल पूज कसली खातीर करता ती तरी आमगेल आयुष्य सुगंधी पुष्टिवर्धनम तशेंच का
ते उर्वा रुक्मणी हाजे ते रड्ड भोपळे गावांतून लागतात हाजे ते जमिनीर सुद्धा तांचे वाल्ले असतात बरे नंतर पळय जमीन लेवलाक इतलो हळहळ भोपळे लागतात हडड्ड बरो जायना जड त्या खंय तू घरा वैरण दवरल्यार ताजे कवच पडटली तसले जाल्यार देवान अरेंजमेंट केल्या की समज हाजेरी वाडतात ते आणि वाढतात वाढतात तसं ताजो परमळ ताजो आकार मात्र वाढना पुष्टीवर्धन मिळतात तांकां कितली व्हॅल्यू असता ते खावच्या मेळ्ळें पण घेनात तांचे जर थोडे हाजे तंबर करचे ना मनाचे असतात ती आणि थोडे अशी पुष्टी दितले म्हणजे खाल्ल्यारी तितले हडड परमळ ताका सगळे भर ते पिकतात न्ही तावळे परमळ जातात जाल्यार ते कोणे अशी ताण काडनात काडचे आसनात ते कल जाता पूर्वा बंधना मृत्यू मोक्षीय मामृतात तशी त्या भोपळे परिपक्व जाले नाही की थंयची थंयची नुसते अशी आडके जातात कंटाळ येता म्हणून सुटतात बळकले आमगेले थंय ताजो देह पडलो तावळ लोक उबारतात ताका तशी देवान आमगेल आयुष्य जावं जोपर्यंत आम्ही जिवंत असती शने शने हबूर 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 आम्ही दुसऱ्यांना मनाक पुष्टी दिवका आनंद दिवका परमळ दिवका ती आमगेल आयुष्य परमळ केल्या मात आम्ही दुसऱ्यांक परमळ करून दितात वळखीने जातात नाल्यार 8 दिवस नायला सण बसल्यारी लागी वचून की आमकां घाण तशी नाही आणि ते आर्टिफिशियल अत्तरला येईल परमळ नाही तर भितरल्याने मनाचे जे परमळ असतात ती त्या परमळ आम्ही दुसऱ्यांक दिवच्याक शिकता तशी ते आणि हबूर मागीर पुष्टीवर्धना म्हांतार जातात ती एक आमगेले हांगो तसं पार्वत पाची म्हण वाडीन तेकले सर ती कितली वर्स तिका अजुनूय ती फुल्ल बांधतात स्वाम्यान येतवळी तोक बैसून आमचे मीच जायना तोक बैसूक जाल्यार ती कितली वर्स 90 इयर्साची वयर ती मस्त जाल्यार तर ती बड्डी घेऊन सगळीकडे चमकता आणि इतके सगळ्यांक प्रीती करती सगळ्याला प्रीतीन उलयता करता हासून खेळून गमत करून असतात तरी अशी आम्ही जावंका आणि तेन्ना आमगे वेळ येता ती वचचो आणि तांतून सगळ्यांतून देव पळयती सगळ्यांतून आमगे स्वामी आसत सगळी सेवा ही हांव तांचे खातीर करता म्हण लेखून त्या भावनेन ती सगळं करता अशीच मस्त जाण भक्त आसत अशीच भक्ती करतात भक्ती म्हळ्यार नुसते सेवा नाही सेवा हाजे खातीर करतात सेवा म्हणून म्हणटा ती जाल्यार दास्य पगारा खातीर करतात ती पैशा खातीर करतात ते नुसते दास्य जाले जाल्यार पैश बीश घेनासतना पैश मात्र न्ही कसलीच अपेक्षा करनासतना जे लोकांक सेवा करतात की ताका दास्य मात्र न्ही दास्य भक्ती म्हणतात तो भजनाचे एक प्रकार दास्य भक्ती तशी करता म्हणून तांणी सांगल्या म्हळ्यार मात्र देव आपोवच्या येता आत्ता हांगा तांणी हें केलें आमी ते मेळचे खातीर कल करता सद्गुरूचा जो अंकित साधक तेणे केलाची करावा विवेक आमकां जर मुखारी सद्गती जायी तावळ कल करता आमी जो सद्गुरू गल अंकित साधक बाधक विचार करचेच ना तेणे केलाची करावा विवेक विवेक केलिया तर्क कुठे निरूपणी विवेक करता आणि त्या वेळार ताका मनात येता पण करता ते प्रत्येक करता ते बरोबर करतस राव हाच विचार असता हेच साधकासी निरवणे म्हणजे आत्ता हांगा हा 7वं दशक असणे तो आमगे समर्थांनी पहिले 2 अद्वैता ज्ञान जाई म्हणून तांणी मस्त हें करून 7 दशक थंय बरयले आणि बरोवन राबिल ते जाल्यार नंतर 8वं 9वं मुखावेल दशक तांणी श्रोत्यांगल अजुनूय तांकां आत्मज्ञान जायनी म्हूण म्हळे खातीर तांगेल मनांत कल्पणे गोंधळ आसतलो तो काडचे खातीर मुखावेल दशक बरयली हेवी गोमटे बरयले ती ऐकूया आम्ही हेची साधकासी निरवणे ते सूचन दितस की अद्वैत प्रांजळ निरूपणे तुमचेही समाधान बाणे साधूच ऐस जो संतास शरण गेला तो संतची होऊन ठेला इतर जनास उपेगा आला कृपाळूपणे तो जो संतांक शरण वचुलो तो मन स्वतः संत जाता हांगा संत आणि सद्गुरू आणि थोडो फरक आसा संत सुद्धा सगळ्यांक दिवचे शकतात पण संत शिष्याक स्वतः वचना ती आमकां कोणा जाय की तांणी संतांक वचून मेळका लागता
जाल्यार सद्गुरू म्हळ्यार करुणा मूर्ती ती स्वतः असतात, स्वतः सोदून तांगेल कोणाक प्रॉब्लेम असो ते सोदून खंयच्या लेवलार असो ते ताका धुवन धुवन स्वच्छ करतात. धुवन धुवन म्हळ्यार तांगेल मन धुवन गमटे करून गोज घालून हात दिवन आशीर्वाद दिवन जे काय असो ते सगळे उपाय करून तांकां स्वच्छ करून म्हळ्यार तांगें मन स्वच्छ करतात, मन शुद्ध करतात. धुवन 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 केन्नाय बेजार नाती, 100 फावट विचार तर केन्नाय बेजार नाती. जाल्यार विचारच्याक सुद्दां आमकां कितली कॅपॅसिटी आसता तांगेर सहवासांत रावता आनी तांणी सांगले तशी वागल्या मात्र आमकां कल विचारचे म्हणून कळटा. नाल्यार आमकां कल विचारता म्हणून सुद्दां कळना, प्रश्नच येनात मनांत. मस्त म्हणटा मग स्वामीजी आपणच कलेपणी प्रश्न घालतात आणि कळटरी ताजे उत्तर दितात. एकल्याखान बरें जाता म्हळ्यार ते आमकां कदाचित आमकां भिडचें पडना, आमी विचार वचना ती मनांत आसता. किंवा कोणाल कोणी खांद्यार खावन बंदूक दवरून विचार अशी प्रश्न असतो त्यांचं कशी असो जाल्यार आमकां स्वामीजी म्हणे संत सद्गुरू सगळे आमकां सोदून येतात आणि अक्षरशः पक्कण गुरु नाम दिवन प्रत्येक पंत ते फॉलो करतात. कसले कशें चल्ल्यान तुगेलें नामस्मरण स्माल आनी समज जपत न्हय साधन कशें चल्ल्या प्रत्येक पंत विचारतात. आणि हे हांकांचे मात न्हय आमगेल स्वाम्यांकच मात न्हय सगळे सद्गुरू जे आसा ती सद्गुरू समर्थ तांणी सुद्दां तांगेल बरें समलक्षशील बारीक तशी ते संतांक शरण वचून बाकी पळोवचे मनाची अवस्था संतांक गेले आनी सद्गुरू गेले एकच. त्या संतांक जर शरण वचूले आमी तर तो संतची जाता. इतर जे आणि संत जावपी कोण जाता बाकी ज्ञानांक तो उपयोग येता. कित्याक म्हळ्यार तागेल कृपाळूपण संतांगेल कृपाळूपण आगलांत जिरपता मनांत आणि ताका कळव दिसता दुसऱ्यांगेली अयो बाप कितली दुख्खी आसा ती आपणय तशी आशिल्लो आता ताका तरी मदत करता अशी मदत भावनेन ऐसे संतांचे महिमान संत संगे होते ज्ञान. आता ज्ञान म्हळ्यार कळ्ळें अनुभव. संतांगे ल्हान तूं जर हे लागले आमकां जाता संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, वासनेचे वासनेचे बीज जळोनी झाला, संत चरण रज लागता सहज. मारकल जाता वासने बीज वचना पडकल जाता. मग राम नामी उपजे आवडी, मग राम नामी उपजे आवडी, सुख घडघडी वाढवला, सुख घडघडी वाढवला, संत चरण रज लागता सहज. गोड असता फुलांतलं मध जर आम्ही चाकलं इतलं गोड असतं. तो आम्ही सान असताना ते हांग वताली चौपाटी गिरगांव चौपाटी मध झाडांक नाही 2-3 फुलं दिसतात त्या फुलां किती मध अशें चोखून पितालतो इतलं गोड ओरिजिनल. म्होवा मूस कशी काढतात ती त्या आकर्षणान काढतात जाल्यार आमकां सुद्दां ते मेळूं शकता. ते फूल म्हणना हांव म्होवा त्या मुसाक मात्र दितलो मध हे चेडवान दिसना तशें ना. गोड ते गोड तशी संतांग सहवास गोडूची हो गोड. परमार्थाचे जन्मस्थान हांग पळय हें दिल्या गुरु भजनाचे आधारे निरूपणाचे विचारे क्रिया शुद्ध निर्धारे पाविजे पद. आता क्रिया शुद्ध निर्धारे हांगा आमकां आमगेले एक संतांनी आमकां एक मेसेज दिलो की तुम्ही बाकी कल्ले करता म्हणना बिझी असतात न्ही सगळे लोक ऑफिसाक वतात हे असतात फक्त SDM ते प्रॅक्टिस करा. ती SDM म्हळ्यार कल्लें सत्संग करा. ती सत्संग हांत कल्ले येता आणि D म्हळ्यार डिसिप्लीन दवरा. ती आणि M म्हळ्यार थोडो वेळ कोणी मेडिटेशन करत अशी पण ते नित्य नेमाने डिसिप्लिनान करत. सत्संग करा ती म्हळ्यार कल्लें की बरे मनुष्यांगल संगत धरात वायट मनुष्यांगल संगत दवर नाका. आता बरे मनुष्य वाईट मनुष्य कशी कळटा. वाईट मनुष्य सुद्दां त्या कड गुळेक साखर लायिल्ली न्ही तशी उलयतना बरे गडगड उलयतात आणि कडे त्यासान गळ कापतात.
तर त्या कळच्यात सुद्धा एक टेक्निक असतं. हं? नामस्मरण करतो आपल्याला त्या नामस्मरणाच्या ह्याच्याने आमचं सगळ्यांना अंतरंग कळच्या लागतं. त्या एक नामस्मरणात मस्त फायदाच. कोण बरं कोण वाईट वाईट म्हणून कोणी वाईटच नाही झाल्या बुद्धी साठी बुद्धी ना ठीक आहे नाठी बुद्धी जाऊनच्या साठी जाऊन का म्हणून यंगस्टर्स तसे असतात. वाईट संगत की आयुष्याची वातावरण जात तर ती संगत बरीच होती. आणि नामस्मरणात संगत दरकार संगत म्हणजे नुसते मनुष्य सांगेल बर मनुष्य सांगेल नाही तरी बरबरी पुस्तक वाचची पंची कोणी वाट बसना बरी बरींची अध्यात्माची पुस्तक वाचची श्रवण भक्ती करची बरे कोणी कीर्तन भजन असल्याने आजकाल कीर्तन भजनात म्हणतात लोक मात्र दिसतात यंगस्टर्स कोणे दिसत आणि तांका तिथलं आयुष्य असं ना सुधारचे कश करून यंगस्टर्सांनी येऊ यंग लोकांनी येऊ आवड तांका स्कोप असत सगळं मिळवूनचे तशी आवडीने येऊ आईल्यावर मात्र आवड निर्माण जात नाही मला कळची कशी तशी परमार्थाचे गुरुभजनाचे आधार आहे निरूपणाचे विचार आहे क्रिया शुद्ध निर्धार आहे पाविजे पद आता SDM दिली सत्संग डिसिप्लिन डिसिप्लिन म्हणजे ठराविक वेळा आम्ही जर कोर्स ठरले त्यावेळेला करतोच खंच्या वेळा तू सूट जाऊन वेळ घ्यायचे पण त्यावेळा करची मला करचे आणि डिसिप्लिन किती घंटा रिटावचे आम जर नाईट ड्युटी करून येता तरी माग काय 5 घंट्यापर्यंत उठावचे झाले त्यामुळे आम्ही ठरवून चांगला वेळ किती घंटा उठायचे डे दिनक्रम कशी करतो ह्यांगा ते गॉसिपिंग करची बदलातो समाज बरेची सत्संग करचो थोडा वेळ मेडिटेशन करचो व्यायाम करचो म्हणजे त्यांचे जे 24 तास सगळ्यांचे 24 तास असतात देवान कोणाकही 25 तास दिली त्यांचं योग्य विनियोग कशी करचो विनिमय योग्य विनिमय आणि विनियोग ते 24 तासांचं कशी करचो त्यांना आराम करचो त्यांना जेवण करचे त्यांना हे करचे अशी सगळे आणि असले एक वाचन म्हणा ना श्रवण भक्ती किंवा असले विवेचन प्रवचन असले करचे मला ऐकूनचे म्हणत त्यांचे अभ्यास जाता अभ्यापीचे आमचं दिसतं हा सांगत मला हा ज्ञान नाही झालं मग त्या निमित्ताने समर्थ भितर बैसून कल सांगतात त्या ग्रंथांत बैसून त्या मगच सुद्धा काढणार पडतं नाही त्यांच्या मगच सुधारण जातात आणि मग बरोबर दिसतात श्रोते कमी झाले आय डोंट माइंड झाल्यार बरोबर दिसतात तशी SDM आणि परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन सद्गुरु भजन केल्यारी आता भजनातून त्यावेळेला सांगितल्याप्रमाणे किती हे असती की भजनम भक्ती भंजनम भक्ती भागो भक्ती आणि भज सेवाया भजनम म्हणजे स्तुती करची पद म्हणची भक्ती भावाने त्या देवाला उडाच करचो गायन करचे त्या नाद ब्रह्म अक्षर ब्रह्म ताल ब्रह्म आणि तो खुश जाऊन नाचचे इतके खुश जाऊन पाहतो म्हणतल्यांचे आनंद ऐकतल्यांचे आनंद खुशी जाता आवाज बरोबर असता म्हणणा जाता तुला भाव असं नाही ते गोड दिसच्या गमटेस ना एक पण कोल्हापूरचे गोड काळे असतात जाल्यार तोंड नांगल्यारी साखरे पाशी गोड एकदम रुचीच विंगडताची तशी त्या भगवत भजनाची रुचीच विंगड त्याचे भाव ती आम्हाला आम्ही इकडे येत की माटेगावकर की कोणती तिथलं गमते म्हणते बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हो गमते म्हणतात आणि तुला भाव ऐकल्यार नाही आमक खरेच धन्य धन्य दिसतात की आमक ह्या वयान सुद्धा इतलं गमते ऐकूनच्या मिळता मला मागच्या दिसता लता मंगेशकर वचन आपण कोण म्हणतले आणि कोण वर्तले म्हणजे अशी नवीन नवीन आंबेल म्हणतो कलाकार येतच होती उद्भव जातच होती आनंद असत आणि हो सत्संग आमक मिळूनच्या जाता खंयचीपणी भजन खंयचीपणी पद खंयचीपणी बुरशी म्हणता बसपेक्षा आमगेल बरी भक्ती भावनेची भजन मिळेल आमगेल परमार्थाचे आमगेल बीज थंय रोवले जाता आमगेल हृदयांत येतात परमार्थाचे जन्मस्थान ते सद्गुरूचे भजन लोकांना सेव करतना त्या गुरुला आमगेल नात अशें केलें ते माय उफाळून येता गुरूंक आमचे बद्दल बरें दिसता प्रीत येता तशें पयलीं आमकां येवंक तांचे बद्दल प्रीती म्हळ्यार नुसतें हें करचें तांकां पट्टी स्तुती करता बसलें प्रीती म्हळ्यार कळ्ळें तांगेल समज तांगेल काळजी घेतला आमी कोण म्हणा पण तांणी सांगेल तशी वागचें आणि ते कळकळीन जे सांगतात
त्या कळकळीचा आदर आणि प्रीत असतं म्हणजे त्याप्रमाणे आम्ही वागचे हा त्या नात जोडचे कधीतरी अशी तर सद्गुरु भजने समाधान अकस्मात बाणे देह मिथ्या जाणून जीवे याचे सार्थकची करावे भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूचे मग ते भजन सद्गुरू म्हणतात म्हणून एखाद भजन म्हणून ताबडतोब सुरू करतो ताबडतोब सुरू करतो म्हणत तांकाय खुश जाता आमकाय खुश जाता आणि तो भाव असणे तो येता म्हळ्यार आता एक एखंत आमगे गुरुंगल थंय रामनामेश्वर ते सगुण भक्ती सुद्धा करतात अशी ना की नुसते ध्यानांतच बसतात रामनवमी हे म्हळ्यार लोकांक शिकोवच्याक सगुण भक्ती कशी करतात तर ते चेडू राम ताका आम्ही पाळल्या घालतात न्ही तशी ताका न्हाण म्हणून उदकान न्हाण न्हू अत्तर बी पुसून अत्तर भितर लावन आमचे कपडे घालून पाळणा सजयलेलं आणि आम्ही ते अशी हें करतात न्ही पाळल्या घालतना तूक दवरतात ती पाळल्या मुळाच्यान काढतात ती अशी करून एक धोंड आणि एक ते बाळ रामबाळ असे दवरलेले आणि कड्डे पाळणं तू तुला कळत पाळणा म्हणणं बहुत काय राहिलीस मग आणि त्यांनी सुचवले राम राजा आज माझ्या झोपडी मध्ये जन्मला हळूच हसला बोट चोखू लागला दास सगळे आसपास पाहुनी मनी पोचला सद्गुरु अगे माय सद्गुरु अगे माय माझे भूक लागे बोलला चमच चमचा भाव दुग्ध माय पाठी साधला मले चित्त भरले पोट चित्त देई दे करा सजल झाले नयन त्यांनी श्याम हृदयी लाविला धून घेतची गाई गाई माय जोजवी त्याजला लीन मी अजदीन नाही कशी वर्णू माझ्या वर्णू भाग्या माझिया मी तर आहे चरण धुली सद्गुरूंची माझिया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त तशी त्या अशी गुरु काही दिसताना म्हणावं तो भाव ते चारडागल भाव ताका ते सद्गुरू सांग चारडाक चमच्यान दूध पिवेत असत त्याने कल दूध भाव दुग्ध पिवेतात ते त्यांना शब्द कशाच पळ्यात भाव दुग्ध पिवेतात साधे नाही दम ताज्याने तागल रामागल कल्या भरले पोट रमले चित्त तृप्त देई ढेकरा त्या तृप्त झाले राम पळून सद्गुरू किती बरं दिसता त्यांनी सजल झाले नयन त्यांनी श्याम हृदयी लाविला धून घेतची गाई गाई माय जोजल त्या अशी त्या रामनवमी साजरी जातात समर्थ नवमी सुद्धा 1 दिवस येतात तशी आम्ही साजरी केलेली आमच्या मनात तो भाव समरुजता जशी मुगाक मोळ येतात ती आणि खंयचे कडधान्य मोळ येतात ती ते वाढतवतात ती झाड तशी आमगे भितर ते जे भगवंतागल बीज असते ताका मोळ येतात मोळ हांग कांटे म्हणा ते मोळ येतात ती ताजी वृक्ष जातात ती ताका मूळ फुटतात ती आणि सगळीकडे ते झाड अशी आमच्या नजरेन थनू कानान थनू नाकान थनू सगळे त्यांचे नमुन्या भक्तीचे सुगंध यांच्या लागतात त्या कोणाल कृपा आमगे सद्गुरूंगल कृपा तशी देह मिथ्या जाणोनी जीवे तरी मिथ्यशील तरी त्या देहानेच आमका परब्रह्माची ओळख जावचे शकता त्यामुळे ती नरदेह स्तवन म्हणून केल्या बरोबर आणि पहिले सांगली नरदेह म्हणा कशी असता मग त्या नरदेहाचे लाग वेगे आमक सगळं मेळटा त्यामुळे ती नरदेहा उपेक्ष करू नका आमक जर मोक्ष जाई प्रत्येकाक नरदेहान तूच येवका लागतं अशीच मन असेल आणि तुमका जर संगती मिळली तर परत मिळवूच खातीर थंय देव आसना त्यामुळे ती कितले तुमगे भाव असेल थंय शिरकूंका लागता परत नरदेहांत येवका लागता त्यामुळे मात्र मोर्च पहिलेच मोक्ष मिळवून मोर्च पहिले मोक्ष मिळवून आमगे हे ध्येय आमगे धृती निश्चयपूर्वक हे धैर्य असता ध्येय असता ते सोडणे आणि त्यांनी कल करता देह मिथ्या जाणून जीवे तरीही याचे सार्थक करता मिथ्या सोय थोड्या वेळा खातीर असो जितके वेळ थंय वापरच्या दिल्या आता कादंबरी आणि आम्ही लायब्ररीन थंय घेतल्यार न्ही वेगवेगळे वाचून परत होऊन दितात
पण तीच जरा विकत घेतली तरी कल करता ती. आज वाचल्या झाल्या फाय वाचल्या झाले आज वेळ ना गो फाय घालून सुरू करता हं. किंवा खंयचे फुकट पुस्तक मिळेल बघ वाचून जाल गो ना गो वेळ मिळणी हो फायदोन खरे वाचता प्रॉमिस म्हणतात. आणि ती वेळ मेळटा ना या ना अनलेस वी डिसाईड की वाट चेंज. तशी हे कल जाता देह केन्ना पडत बघ ना आमकां लायब्ररीची बुकां बरी थंय पुढे गप्प असता तारीख बरोवन दितात अमूक तारखेक परत करता म्हणून हांगा तशें नाही. तो लायब्ररी येऊन ताण घेवन करता त्यामुळे ते कळना आणि देहच आवश्यक असं आमकां आत्मज्ञान जावचे खातीर. त्या खातीर ताजे याचे सार्थकची करावे भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूंचे. सद्गुरू कितलो आनंद जायशे आमी पळोवंक म्हळ्यार ते आमकां सगळं दितात. आम्ही सायबा लहानजी हांजी करनात कल दिता तो आमकां तिथं कोण सुद्धा कले विशेष मेळना आणि मेळटा ते ऐहिकच मेळटा पारमार्थीक कल मेळटा. सद्गुरू तशें न्हय आमकां ताका मांडेर बसोवन घेतात आणि आमकां अशी सगळं आत्मज्ञान दितात. शरणागताची वाहे चिंता तो एक सद्गुरू दाता जैसे बाळक वाढवी माता नाना यत्ते करू. चारडाक कशी आवस पळयती तशी तो सद्गुरू आम पळयता. आमी केन्ना म्हणटात न्ही पाववी प्रेम ग्रासा तशी आमगेले दासबोधा छान तस की म्हाका अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा अशें आमी तांगेले प्रार्थना करता ती आमचो अर्थ कळका म्हणून आमकां पचतले आमकां कळतले अशी शब्दांतूच बरयलें तांणी आणि तरीही आमकां कळना तेमी त्या ग्रंथान बैसून ते सोडोवन आमकां सांगता आसत आमकां पचतलेच सांगता आसत. त्यामुळे त्या खावचे काम कोणी आमगेले न्हय गिळचे काम तरी आमगेले कितें नाल्यार करना म्हळ्यार जायना. तशें म्हणून सद्गुरूचे भजन जयासी घडे तोच धन्य सद्गुरू विण समाधान आणीक नाही. सद्गुरू शिवाय समाधान केन्नाय मेळचें जायना. जे समाधान आमी म्हणटात आमी मेळयले म्हणून ते शाश्वत असना त्या कल्याचेर तरी अवलंबून असता. आमगेले चेडवांचेर पर वागण्याचेर अवलंबून असता. तिंचे वायट वागले त्यामुळे समाधान भंग पावले आमकां रडणे येवचे लागले आणि कल्याचेरी कोणे घार आयली हे केले आमकां हे मेळ्ळें तें मेळ्ळें पदवी मेळ्ळी बक्षीस मेळ्ळें आनी कसले पदक मेळ्ळी सत्कार जालो हाचेर आमकां समाधान मस्त अवलंबून ते सगळं अंगास वचका अंगास वचका वय की न्ही. ताचे खातीर सरली शब्दाची पटपट आला भय हांगा आतां सद्गुरूंचे भजन जयासी घडे तोच धन्य सद्गुरू विण समाधान आणीक नाही. निमित्तांनी परत परत त्यांची सांगल्या कसले की सरली शब्दाची पटपट मस्त सांगल चेडा तुमका मस्त सांगले समर्थ म्हणटा ती की सद्गुरूंक गेली कास धर आती आणि हो तांणी पहिले 7 दशक मात्र बरयले तेमी ते म्हणटात आला ग्रंथाचा शेवट 7वे दशकाचे 10वे आणि आज 100th एपिसोड त्या दिवसा पूर्ण जातच. येथे सांगितले स्पष्ट सद्गुरू भजन करा ती यांच्या पण निर्वाणीची तुमचं सांगता. सद्गुरू भजन म्हणकले गुरु नाम घेवचे गुरुंगल कायम संगतीन तू श्रवण भक्ती आत्मनिवेदन भक्ती आणि त्यांनी दिले नामाच भक्ती आणि गुरुपाद्य सेवन म्हणकले की तांगेले त्यांनी शिकैल हजेरी जशी ध्यान मूलम गुरोर मूर्ती ध्याना बसती गुरु मूर्तीचे ध्यान करचे ध्यान मूलम गुरोर मूर्ती पूजा मूलम गुरोर पदम जर तांगेल पाय जे असती ताजे पूजन करचे म्हळ्यार पायांत पूजन करचे म्हळ्यार नुसते फुल्ल वांगण हे करणे ते इतलं आमगेल भाव आमकां की ती पावलं आमगेल हृदयात पटकत आणि थंय आमी ताजे हे करून प्रतिष्ठापन करून आमी गुरुपूजन आणि करतात न्ही त्यावेळी कल म्हणतात ती त्यांच म्हणतात न्ही की देवा आता हांग बशील ठीक असं आम्ही विसर्जन करतात हालवून तुम्हाला हृदयात येऊन बसत हे कायमचे स्थान त्या गुरुक दिवचे आणि आमकां कौतुक करता म्हणून दिसता म्हणून आमी तांकां भायर तांगेले प्रतिष्ठापन करून तांकां सत्कार करता. सत्कार कितले वेळ करता बस तांकां वतान बसूनच्यो भायर इत्याक तांकां खाण तांगेले परमनंट जागा आमच्या हृदयान तुझेच कायमची जागा तशी दवरता. तरी आनी सांगल्या आला ग्रंथाचा शेवट तुम्ही सांगून थकला पण येथे सांगितले स्पष्ट सद्गुरू भजनच करा ती आणि तशीच आणि कल करा ती
सद्गुरुंगल भजन आणि तांगेले हे पाद्य सेवन सगळं पादपूजा करची हा तशी मंत्र मूलम गुरोर वाक्यम श्रवण भक्ती म्हणा अशी तांगल प्रत्येक शब्दात महत्व असता. एकही शब्द त्यांनी उल्लेखलं अशीच बाबा एक वेळ वचना म्हणून कले कोणी उल्लेले असेच ना आमगेच असल्यागले अंत कोणी जाता पण हांग दुसरे त्या करून घेतात जल्मी ती तशी जायना. प्रत्येक काणी एक प्रत्येक हास्य कणिका म्हणे कसले आता तांतून मर्म असता आणि त्या फक्त मर्म घेऊन का लागता इतक्या म्हणाली त्या काणया मी तिथे मर्म मर्म कळले की आमका तांतून विषय कळता जाल्यार तांणी कळसान्या मंत्र मूलम गुरोर वाक्यम प्रत्येक वाक्य ते जे म्हणतात अशें कोरपा आम्ही ते जगता जगच्या लागता म्हळ्यार मात्र कल जाता मोक्ष मूलम गुरोर कृपा. गुरोर कृपा म्हळ्यार पावस पडता न्ही तशी कृपेच बरसात जाता आमगेल तना मनाचे आणि आमगेले निहाल कर दिया म्हण तशें जाता कळ्ळें. तरी त्यांनी परत परत तेच सांगता ती सद्गुरु भजना परते काही मोक्षदायक दुसरे नाही जयास न मने तेही अवलोकावी गुरुगीता. गुरुगीतेंचं हानी ईश्वरान पार्वती तेच सांगल्या अखंड मंडल आकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरवे नमः. तशी त्या ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मीलितस्येन तस्मै श्री गुरवे नमः. तशी त्या ज्ञानांजन शलाकयाने आमच्या डोळ्यांत पातझळ घालतात म्हणून दिव्य दृष्टी येता मग हे सगळं गुरुगीतेन तू ईश्वराने पार्वतीक सांगितलं. पार्वतीगल गुरु ते त्यांनी भोग म्हणतेस तेथे निरोपिले बरवे पार्वती प्रति सदा शिवे खंय गुरुगीतेन तू या कारणे सद्भावे सद्गुरु चरण सेवावे जो ये ग्रंथीचा विवेक विवंचूनि पाहे साधक तयास सापडे एक निश्चय ज्ञानाचा. निश्चय ज्ञानाचा म्हणकले अनुभव मिळता हो मग पूर्ण निश्चय जाता आणि हा अनुभव मेळ असरा मुखार जाता आणि म्हाका अनुभव मेळना पडे आणि त्या अनुभवात इतले एक जात की म्हाका अनुभव मेळ्ळो म्हणून सांगना पण मगल बाह्य रूप अंतररूप सगळं बदलतं. इतलं प्रेम अशी कले ताका कले अनअस्युमिंग लव कसले अपेक्षा ना कसले ना आमगेलवारी दुसरी म्हणून हे करचें निश्चय ज्ञानात जाता. जे ग्रंथी बोलिले अद्वैत तो म्हणो नये प्राकृत सत्य जाणावा वेदांत अर्थविषयी अथांगा कायम त्या काळांतून संस्कृत म्हळ्यारच होड ठीक असते होड आस पुराय शास्त्र संस्कृतांतूंच बरयलें जाल्यार जर एखाद्या ग्रंथान प्राकृत भाशेंत आसा प्राकृत म्हळ्यार कळ्ळें प्राकृत म्हळ्यार ऑर्डिनरी म्हणून हांगा सांगल्या जे ग्रंथी बोलिले अद्वैत तो म्हणून नये प्राकृत तो ऑर्डिनरी समजू नये तुम्ही साध समजू नये ज्या हांत अद्वैत प्रतिपादन केल्यान की तो संस्कृत शास्त्रा इतलोच पवित्र तशें आमगेले पवित्र ग्रंथ म्हळ्यार श्रीमद दासपद तुकारामाल गाथा आणि हांगेले भागवत एकनाथ महाराजांगेले भागवत आणि ज्ञानेश्वर माऊली गेली श्रीमद ज्ञानेश्वर आणि तुझे ज्ञान असणे त्या मराठी भाषेत असत सिंपल त्या वेळची भास ती आमकां किती कठीण दिसता पण हे ही डजंट माइंड ते म्हणतात हांव ह्या ग्रंथांक आईच्या भाषेन आईची उदाहरणं दिवन समजावंक सांगतात तीन तरी ऐकया ती आणि मुखार वचा ती म्हणून तें पुणे आमी करता न्हय होय की न्ही. तर त्यांनी ती ताका नुसते प्राकृत म्हणून सोड दिव नाका ती प्राकृत हे वेदांत कळे सकळ शास्त्री पाहता मेळे आणि समाधान निवळे अंतर्यामी. हे जर प्राकृत ग्रंथ हो मराठी ग्रंथ असलो प्राकृत ग्रंथ केल्यामुळे मराठीन बरयला संस्कृतान नाही ओके प्राकृतान बरयला जाल्यार तसले कळल्यार कळ जाता एक तरी आमगेल भाशेंत बरयली न्ही ती आमकां सादे सावतरके कळटा नाजाल्यार कोणा इंग्लीश येना फट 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 इंग्लिशान लेक्चर दिता ती पुरे माथ्या वेल्यान वता होय की न्ही. कल उपयोग मस्तच सांगतल्याक मस्त ज्ञान असत पण ऐकतल्या कले कळनाचे जाल्यार उपयोग केलो. तशी संस्कृतांत आमी कितली भाषण दिल्ली तरी मस्त जाणां संस्कृत येना आणि त्या काळात तरी कितकी जाणांक येना आशिल्लें आणि तसले वेळार हांणी मराठींतून मातृभाशेंतून ह्या चारही जाणांनी मातृभाशेन ते ग्रंथ बरयले. गीतेचेर टीका केली ज्ञानेश्वर माऊलीने
एक श्लोका खातीर कितली उदाहरण दिल्यान तांणी आणि डेली आयुष्यांतली उदाहरण दिल्यान ती ते संन्यासी आशिल्ले बाल संन्यासी आशिल्ले तांणी घडये घडयेक मारी तांगेले आवट बापून तांणी सान आसतना आवट बापून कशे कश्ट काडले त्या वेळार कशी समाज आशिल्लो तांकां समज आशिल्लो तांणी उदाहरण तसलीच दिल्यान ती समर्थांनी सुद्दां तशीच एक रोग जाता अंगाक म्हळ्यार कितले नमुने रोग वर्णन केले जे डॉक्टर सांगसून वत ना अजूनही शोध करत असत तशी तांणी ताचे वर्णन केल्या कसले नमुने रोग जावचे शकता देहाकडून तरी सुद्धा देहांतूच आमकां सार्थक करून घेवच्या जाता म्हणून या नरदेहाची लादो त्याची अपूर्वता पहावं जो जे वांछेल तो ते लाहो आणि जात तशी हांगा प्रकृत वेदांत कळे आमगेल्या भाषेन सांगना पडे आमगेली भाषेन भास कळटा आमकां त्यांनी ती तांतूल वेदांत जे मर्म आस ते जे ज्ञान आस जे समर्थांगल प्रचिती ज्ञान आस तें जेन्ना आमकां ते सांगचो प्रयत्न करता ती तशी कळना तें स्वता कांयशें कळना पण निदान ताजी आवड तरी निर्माण जाता ताजो कल निर्माण जाता ताजी ओढ निर्माण जाता न्हंय कशी सागरा वचून मेळटा न्ही तशें हबूर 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 सकळ शास्त्री पाहता मिळे आणि समाधान निवळे अंतर्याम भितर भितरी आमकां समाधान दिसता आयकल अरे भय आमकां सुद्दां कळ्ळें अशें दिसच्या लागता ते प्राकृत म्हणो नये जेथे ज्ञानाचे उपाय मूर्खासी हे कळे काय मरकटा नारिकेळ जैसे हाका मांकडा हातान तू माणिक म्हणटा ती तशें मांकडा हातान तू नारळाचे हें दिलें मांकड सुद्दां इतले त्रास दितात एक एक कडेन मस्त पंता आणि तांकां खंय कल्ले घालचे हें सुद्दां ज्ञान आसना ते बनियन घेवन येता ती माथ्याक घालून बसता ती आणि कल्ले अंडरवेअर घेवन येता ती ते माथ्याक घालून बसता ती अशें खंय कल्लेय घालतात ते मागीर तांकां ताजें महत्व कळ्ळें तशी ज्ञानी ज्ञानी म्हणटले ते जे सांगतात न्ही बाकीच्यांक तरी कळना जाल्यार तांकां कसलेंय कळना मूर्ख ते मूर्खच करतात पण आमगे प्राकृत भाशेन जर सांगलें तरी कळ जाता ज्ञानाचे उपाय ज्ञानाचे कले खुलजा सिम म्हणतात न्ही तशें त्या ज्ञानाचे दरवाजे ते बागलं आमचे खातीर उगडलेले वर्गत आणि आमकां भितर ट्रेजर दिसता आणि आमकां ताजे भयंकर आकले जातात आमी ते मेळोवंक म्हणून आमी ओढीने ते काम करू लागतात मूर्खासी हे कळे काय मरकटा नारिकेळ जैसे आता असो हे बोलणे अधिकार परत्वे घेणे शिंपी मधील मुक्त उणे म्हणून एक शिंपल्यान तू त्याने ते ऑयस्टर्स असतात जीव असतात पण थोडे थोडे शिंपले असतात ते हडड तांतू स्वाती नक्षत्रात पावसान तू मोती जातात सॅन फ्रान्सिस्कोन हांव प्रत्यक्ष पळयलें लायन लावन लोक $15 एक शिंपलो कळ्ळें तर तुमगेल चान्स लॉटरी वाली एकेकांक कले मेळना फुकट वतात $15 आम्ही वी डिडंट टेक चान्स केला आमचे डॉलर सुकून गेले $15 म्हळ्यार कितले जाले पयले रुपीजान काउंट करून आमी पळयताले कितले दिवच्या जाय जाली आमी ताजी भानगडीत पळयची पण थंयचे लोक राबून जेन्ना घेतात न्ही एकले तांतू गोमटेच जूळ मोती आशिल्ले ओरिजिनल मोती ताजी कसली तेज आता $15 तिका मेळी गेले तशें हांगा चान्स घेवंक लॉ ऑफ प्रोबेबिलिटी मिळू शकता करचें केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे करता नव्हे तशी आता असो हे बोलणे अधिकार परत्वे घेणे शिंपी मधील मुक्त उणे म्हणून हे अयो ते शिंपल्यान पडलेले मोती वेता कल घेवन ताका समुद्र उदका घाण येत आसतली अशें म्हणून उडयतात आमी मोती समुद्रांतूच मेळटात मोती तसली शिंपल्यातूच ओरिजिनल मोती जे आसता ती ते शिंपल्यातू बाकी सगळं आर्टिफिशियल असतात ताजेशी हेशे येतात पापुद्रीचे सुटतात तशी नाही हे ओरिजिनल येतात तेज तशीच आता असो हे बोलणे अधिकारा परत्वे घेणे शिंपी मधील मुक्त उणे म्हणून श्रीराम जेथे नेती नेती श्रुती तेथे न चले भाषा वित्पत्ती नाहीतरी श्रुती सुद्धा संस्कृतांतूच असत पुऱ्या श्रुती स्मृती पुऱ्या शास्त्र सगळे संस्कृतांत असत पण परब्रह्मा बाबतीत तू तांकां कसले उलोवचें जायना ती नेती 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 म्हणटात वगैरे खंयची भास थंय भाशेचे ज्ञान उपयोगा पडना हय की न्ही इत्या म्हळ्यार परब्रह्म आदी अंती अनुर्वाच्य
मागिरी आमकां महत्वाच कल्लें खंयच्याय भाशेन जावं आमगेल सद्गुरू जर आमकां हाडटा धोर त्यान जर शिकोवन आमगेल भाशेन कळ शिकोर आमकां ताजे प्रत्यक्ष ज्ञान आनी बुडयता ती मज्जित करता ती त्या महत्वाची की कल्लें. तर त्या दृष्टीने त्यांनी हांगा हो दशक समाप्त केला. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे देहांत निरूपण नाम समास दशम. इतलं गमटेन दिल्यान त्यांनी. आता असलं हे अथांगा त्यांनी मायोद्भव म्हणून दिल्या. तर हे आम्ही म्हाका दिसता परत सुरू करूया नवीन दशक. तांचे पहिले आमकां एक महत्वाचे म्हळ्यार समर्थांनी कल्याण हाका कशी सोली व सुख मेळोवन दिलेले तांचे वर्णन समर्थांनीच केले दासबोधान. ते अशी वाचून दाखयता साधा मराठी कळतलें. आज नुसते वाचता आयतान तुले थोडे अर्थाचे सांगता. सोली व सुख श्री समर्थ कृत सोली व सुख त्यांनी अंबाजीक पोर्तुगीतीलवार घेतलं आणि ताका सगळे हे पळयले त्यांनी आणि ताका तयार करून ताका हे सुख मिळून दिले शक्तिपात करून. म्हणजे मनात पयली तयार केली तावळ सांगिलवारी जर जा मनात तयारी नासाल तांकां पिश लागू शकता. आता हे गमटे कोण दोळ धांपून ऐकया ती कशी जाता म्हणून. समर्थांगल मुखारी तो हो बसला ताका सोली व सुख मेळ्ळ्या आत्मज्ञान जाल्ल्या तरी कृष्ण हाका इतले ताका भरती आयल्या स्वामी बद्दल की कितले तुम्ही म्हजेर उपकार केल्ले म्हणून. पूर्ण ब्रह्म प्रताप सूर्या तुझ नमोजी आचार्या करुणा सिंधो श्रीराम. हे जे भव समुद्री पोळले विषय मध्ये अंध जाहले 84 वाहू लागले मार्ग सुचेना तया श्रीराम. हे कोण असं हांग दोग जाण कोण असं हांगाई गुरु आणि शिष्य असं तांगल संवाद चल्ला. समर्थ श्री समर्थ रामदास स्वामी आणि कल्याण महाराज कल्याण स्वामी. तर तांकां कशें आत्मज्ञान जाल्लें आनी जायना पण तांगेली भावना कशी तांकां बाकीच्या बद्दल दिसले. ऐसे विश्व बहुत बुडाले मी जीव म्हणून धावू लागले मुळीचे स्मरण विसरले मी कोण ऐसे तयासी मुक्त करावया पूर्ण तू बा उतरलासी ज्ञान घन. ते तांकां सांगता ती कृतज्ञता रोगिया औषधी देऊन भवमोचन करीशे ऐसे औदार्य तुझे सगन म्हणून आलो मी शरण दयार्णवा कृपा करून मज दाता रे तारावे श्रीराम. आपण आपणा ते पावे ऐसे माझे मनी बोलावे तू म्हणल्यार जाता. हा म्हाका स्वताक ओळखतलो मग ओळख जातली हे तू आशीर्वाद दी म्हळ्यार जाता. ते दाता रे गोचर करावे रोकडे ब्रह्म. दातार तू दातार अस तू अगोचर अशील गोचर करी रोकडे ब्रह्म. ऐसा शिष्याचा प्रश्न ऐकोनी ज्ञानाचे भरते आले स्वामी लागोनी आसन सांडोनी तये क्षणी कडकडोनी भेटले. शिष्याचे हे मागणे ऐकून सद्गुरू अतिशय आनंदित झाले. त्यांचे हृदय ज्ञानानंदाने भरून आले. त्या आनंदाच्या क्षणी त्यांनी आपले आसन सोडले आणि शिष्याला दृढपणे आलिंगन दिले आणि काय म्हणाले. रे बाळका ऐक निर्धार तुझा प्रश्न तो वागदोर माझे कंठी बैसला साचार बरे घेई निज वस्तू. तुका प्रश्न म्हाका कितको आवडलो आम्हाला कंठान बांधून दवरला कंठीशी. आता घे तू निज वस्तू घे आणि त्यांनी कल कर का मग स्नेहाळे नवल केले गोसंगासी शिष्या घेतले. आता का पाय्यार घेतला आपणाला उभारून अर्ध मात्रा रस काढिले पूर्ण पुंकिले कर्णरंध्री. म्हळ्यार ब्रह्मतत्वाच्या प्राप्ती खातीर शिष्यालकांना मंत्रोच्चार केलो आणि आपणाक दिव्य शक्ती ताका शरीरांतून संक्रमित केली. ही शक्तिपात दीक्षा पाय्यार घेऊन तालकांना सांगून
शक्तिपात दीक्षा. खडतर औषधी दिव्य रसायन नयनी झोंबले जाऊन डोळ्यांत कानांतन घालेले ते वखद वखद म्हणजे ते शब्द ताका सगळं पंच ज्ञानेंद्रियांत ते फिरले आणि अशी झगझग झाले जळच्या लागले ते दोळे आणि तांत थांब ते दिव्य रसायन आणि दोळ मागीर जगन प्रकाश पडलो. कशी पडलो खडतर औषधी दिव्य रसायन नयनी झोंबले जाऊन डोळ्याचा डोळा फोडून चित्सूर्य भेदिले श्रीराम. पूर्ण अंश गगनी भेदिला अर्कतो पिंडी माझी उतरला त्रिकूट श्रीहाट चुराडा केला सेकी भरला गगनगर्भी. ही दिव्य शक्ती ऊर्ध्वगामी जाऊन चिलाकाशान पावली. सहस्र धारामध्ये आणि मस्तकामध्ये पंचभौतिक भागाचा भेद केला. त्यांनी ती पिडा पिंगला सुषुम्ना ही सगळी कार्य भरली कुंडलिनी जागृत झाली. आणि अखेरीस सहस्रार चक्रांसुद्धा त्या चिदाकाश भरून गेले. उग्र तेज लखलखाट तेथे झाला चौदेहांचा आट भ्रांती पडली बळकट तेव्हा बाळ निश्चेष्टित पडे. बेशुद्ध जाऊन पडलं म्हणजे बेशुद्ध म्हणून देहाच भान हरपता गेले. ऐसे पाहुनी सद्गुरुनाथ पद्महस्त मस्तकी ठेवित वत्सा सावध त्वरित निजरूप पहा आपुले श्रीराम. जागृत करोनी ते वेळी अजपाची दोरी देऊनी जवळी विहंगम डोलारी तये वेळी अलक्ष लक्षी बैसविले. ताका विहंगम दृश्य म्हणाली जशी विमानान भरतात नाही तशी ताका वैरव म्हणजे अलक्षस त्या हांतू होंताक सोडले आणि ताका अजपाची दोरी म्हळ्यार आनी मुखार तुका तोंडान जप घेवका लागना श्वासा सकट तुका कायम चालू उरतलो. धैर्याचे आसन बळकट आणि इंद्रिये ओढून सगट धरे ऊर्ध्व पंथे वाट नीट अडळ कधी लक्ष लावी श्रीराम. पुढे करुनिया जाणीव मागे सारोनी नेणीव जे जे जाणीव अभिनव ते तू नव्हेसी तत्वता. तुझी जाणीव जात म्हणून दिसत पडे जाणीव नेणीव आणि तू नाही तै मार्गाची करू नव्हाळी. प्रथम घंटा नादाची नवाळी दुसरी किंकिणीची मोवाळी तिसरी अनुहत कोल्हाळ. हे सगळे सद्गुरू सांगतात. त्या म्हणतात शिष्या तुका पहिले घंटा नाद ऐकू येतलो हो अजपा चालू जायना पडे कडेरी घंटिकांचो म्हळ्यार घुंगरांचो मृदू आवाज ऐकतलो कडे अनहत नाद कायम अखंड तुका चालू जातलो. आता अग्री लक्ष लावी मुखार पळय कल दिसता कल दिसतो का म्हणून विचारता ती. काय दिसेल ते न्याहाळी चंद्र ज्योती प्रकाशली व्यूह बांधिला बळकट श्रीराम. ते सुख अंतरी घेऊनी पुढे चाल करी संगमी येथे विजू ऐसा कामिनी चमकता ती सुवर्ण रंग. चंद्र ज्योती सुखद अनुभव घेऊन तू ज्योत आणि चिदाकाशात संगम आल्यान वच. थंय जीवाशिवाच ऐक्य जाता थंय चल. थंय विजेच प्रकाश सुदाय चांदण्याचे तेजस्वी प्रकाशावर चमकतन दिसत तुका. तेही जाणो आणि मागे सारी थंय राबू नका. सांगला न्ही पहिले तुका लोखंडाची हे दिसतले खाण दिसतली कडेरी भांगरात दिसतली चांदी दिसतली भांगरात दिसतली हिऱ्यान दिसतली ताजे मुखार वच. तशी तू पहिले सूर्याचे हे दिसतले नाद येतले तांणी ताजे हे दिल्या कल म्हणतात ताका माइलस्टोन्स कलकल दिसतले. तेही जाणोनी मागे सारी पुढे सूर्यबिंब अवधारी ज्वाळा निगती परोपरी दंडळू नको कल्पांती. वायोमुख करोनी तेथे गिळी वेगे सूर्य किरणाते वायू रूप जातो आणि त्या सूर्यकिरणात येऊन गेले. मग देखसी आनंद मार्तंडा ते तेजोमय मम पुत्रा. त्यावेळा तुका त्या आनंद मार्तंडा गेले आनंद सूर्या गेले तेजोमय दर्शन जातले मग चरडा. अनंत भानु तेज अद्भुत खदिरा अंगार ज्वाळा उसळत धारिष्ट तेथे न निभत दुर्घट व्यूह तेथीचा. तेथे हुशारीचे काम अग्री लक्ष लावोनी नेम तीरे लावोनी सुगम मागे सारी सूर्या ते. पुढे दिसेल जे नवल ते पाही हंस मेळ हंस दिसतले. चंद्र किरण शीतळ पाहसी तू मम वत्सा. तेव्हा मागील दाह शमेल इथू तू मस्त दाह जाऊन तांतान तू बाहेर पडला. आता शीतळ चंद्र किरणांगल संगतीन त्यातलं शीतळ आई सर्वांग होईल चंद्राची प्रभा सुढाळ फडफडीत चांदणे. चमचम चमचम जात सुंदर तेजस्वी प्रकाश चांदण्याचं तो सुद्धा तुका सगळं कड पसरलेलं दिसतलं.
तेची डोळियाचा डोळा पाही, देहातीत वर्म विदेही, चिन्मय सुखाची बवाई भोगी आपुले की गा. तुला स्वतः गली तू तान तू मग्न जाऊनच कळणे. तू स्वतः देहाला पडेतल त्यावेळा तुक त्या तुगल देहाचे रहस्य समजतले. देह रहित देहातीत आचिले तुगल स्वस्वरूप तू दिसतले. आणि त्यान सगळे पडेले. अनुभवाची शीग भरली, आग्रापरी उसळली. भूमंडळी प्रभा पडली, कर्पूर वर्ण नभ झाले. इतकी गोंटशील थळी तक मला शिष्याक थंय घेऊन होता गुरु. सगळे भूमंडळ सगळं हात फिरवणार ब्रह्मांडात कर्पूर वर्ण नभ झाले त्या चंद्रप्रकाशाने. तया मध्यभागी सघन अढळ पद दैदीप्यमान अशिल, उर्वरित ब्रह्मजाण ध्रुव बैसला आढळते. ध्रुव हे पळेल तर नाही ध्रुव तारा ते तुझे स्वरूप नेटे मोठे हे तुझं स्वरूप असं ध्रुव ताऱ्या गेले. तू कापणाजी ध्रुव तार बनेता जेथे समस्त जाणणे आटे, ऐके झालासी एके झालासी थिटे बळकटपणे बलाढ्य. ऐसे सुख योगीला लाधले, तेव्हा देहाचे मरण गेले. सांगणे ऐकणे मुराले, एकत्वपणे एकची. शांती येऊन माळ घाली, शांती येऊन माळ घालते तका. अलक्ष से जे निजली, अलक्ष अशील थई एक हे झपाळ ताजेली. आणि हंसपदे ऐक्य झाली, सुख सुखाते निमग्न. तू आत्मज्ञान प्राप्त झाली ती शांती सुख प्राप्त झाल्या. आता तुझे शांती प्रसन्न झाल्या आणि ती ब्रह्मपदा शय्येचरी विश्रांती पावल्या. थंय तू वच आणि तू थंय एक रूप जा. द्वैत संपून अद्वैत प्राप्त झाले. तेथील अनुभव घेऊनी स्वानुभव पाहे कलटुनी. आला मार्ग क्षणी दिसे नासा चाला की. म्हणजे आपण किती कष्ट काढले, कशी साधन केले, मागशी पडेला कल्ले ना ते कसले ना त्या एकच आणि परब्रह्म मात करल्या दृश्याची ना झाले. त्रिकूट श्रीहाट गोल्हाट बुडाले ते औटपीठ. इळा पिंगळा सुषुम्ना तट विराले ते स्वात्मसुखे. स्थूळ सूक्ष्म कारण नेणो काय जाहले महाकारण. इंद्रिय चुबकली जाण धाव मोडली तयांची. पंचभूतांचे खवले तयांचे ठावची पुसले. अपरिमित आनंदले निमग्न झाले सुखात. सखोल भूमिके ऐसे झाले, सुख सुखासी गोटले. अस्सल सुखाची सोलीव सुख तक म्हणतात. त्याची अनुभूती खोल गूढ अशी गाभ्यांतली अनुभूती शिष्याने घेतली त्यावेळेस. सखोल भूमिके ऐसे झाले, सुख सुखासी गोटले. स्वये आत्मत्व प्रगटले, माझे देही रोकडे. हे कोण सांगत असं? कल्याण स्वामी सांगत असं ती. मग सहज समाधी जिरवून शिष्य उठला घाबरा होऊन. हे सद्गुरूचे देणे काय उत्तीर्ण मिळावे. अरे तुम्ही इथं दिले हा उत्तीर्ण कस जाऊ, तुमचे उपकार कशी फेडू. जरी स्तुती त्याची करावी, माझी मती नाही भरावी. अनिर्वाच्य गती बोलावी, परावाच्या कुंठित मग वासना झाल्या. आता जी मी लढिवाळपणे तुमचे कृपेने करीतो स्तवने. सूर्यापुढे खद्योत म्हणे काचवो तैशापरी बोल हे. सूर्यापुढे खद्योत जाण तैशापरी बोल हे. जय जयाजी करुणा सिंधू, जय जयाजी भवरोग वैदू, जय जयाजी बाळबोधू कृपागना समर्था श्रीराम. जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा, जय जयाजी अध्यक्षा दयार्णवा दय समुद्रू. जय जयाजी पूर्णचंद्रा, जय जयाजी अलक्ष विहारा, जय जयाची भवसिंधू भास्करा आनंद प्रभू. तुझी स्तुती करिता सांग, वेद स्तुती झाले अव्यंग. तेथे प्राकृत मी काग वर्णावया योग नव्हे. प्राकृत म्हणाली अशीच गेरा गेरा तशी. तर वेद स्तुती सुद्धा अगदी तुगल कर्तन मौन झाल्या. तर हा तरी भोळ भाबड मग कशी वर्णन करशील मग कळणं. हा एक सामान्य मनुष्य. कल्याण म्हणे जी रामदासा, माझा मुखेपणाचा ठसा. ते मोडोनी वसोसा मज आपणा ऐसे केले. हा स्तब्धशील अबोलशील. काय मगल व्रत तो मगल नेम तुम्ही आज मळलं, तो नाश केलं. आणि मग ज्ञान संपन्न करून आत्मसुखाची प्रचिती देऊन आपणावरी केलं. मग कसले हा तुगल कशी तुका हे तुगल ऋण कश पिटो. ऐकून मृदुवचन कुरवाळले तया लागून स्वाम्यांनी. गुरु शिष्य हे बोलणे उरले नाही ते वेळी. एकपणे एकची झाले, ऐक्यरूपी सम मिळाले. करून या सुख उसळले नाही पण जाऊ. सुगरणेचा पाक जाहला, नभा भाजनी वाढिला.
अक्षयपदी सुगरावला संत जेवती स्वानंदे. समर्थांनी सुगरणी सुंदर दृष्टांत देऊन सद्गुरुंगल वर्णन केले हांगा. पाकशास्त्रांनी पूर्ण अशी सुगरण म्हळ्यार उत्तम स्वयंपाक करतली ती कोण लोकांक जेवच्या वाळण तृप्त करतली तशी सद्गुरूंनी ज्ञानरूपी पक्वानांक तयार केले आणि चिदाकाश रूपी पात्रांतून दिल्या. हे ज्ञानरूपी पक्वान हुशारीने कौशल्याने ग्रहण केले शिष्याकल मेळे केन्नाय नाश पावनातले शाश्वत अक्षय पद प्राप्त झाले. त्या अनुभवांत तो स्थिर झालो आणि शांत जाऊन स्वानंदात मग्न झालो, स्वानंदात डुबून गेलो. आणि तो म्हणता अनिर्वाच्य बोल बोलिले साधकाचे उपेगा आले सिद्ध तरी डोलो लागले बद्ध मुमुक्षु होतात या परते आन नाही बोलणे श्रीराम दाशरथीची आण एक पत्नी जो सुजाण आपुले पद दे दासा. श्रीरामाने ताका सांगले ह्या दासाक तांचवारीच कोर का आपणा कश केले तश तुगलवारी ह्या मगल दासाकय करी. इति श्रीदास बोध ग्रंथ त्यातील हा सोली व अर्थ श्रोते ऐकता यथार्थ समाधिस्थ होती. श्रीराम श्रीरामचंद्रार्पणमस्तु शुभम भवतु. हांगा मी राम्या त्या म्हळ्यार हा जो अर्थ सांगू गेला वेळ लागतलो सांगनी पण हे सोलीव सुख म्हळ्यार खरोखर जाल्लेले. तर मी तांचा मी उडास करूया. आजी 100 एपिसोड जालो खुशी जाली म्हाका. समर्थांनी कशें करून घेतले आणि तांणी आमचे खातीर प्रार्थना केली. कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया कळमळ कळमळ होतची आहे हे जन हाती धरी दयाळ कल्याण करी अपराधी जन सुखतची गेले तुझा तूची सावली दयाळा कल्याण करी. कठीण त्यावरी कठीण झाले आता नदीचे उरली कोठे जावे काय करावे आरंभिली गो हरी दयाळा कल्याण करी. दास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी दयाळा कल्याण करी. कल्याण करी राम राया कल्याण करी. विवेचन पुष्प आम्ही समर्थांगल पायार दवरया आणि आम्ही तांकां सांगया सगळं सद्गुरू तत्व एकच तर आमकांय त्या सोली सुख मेळशी कर देवा आमकां तयार कोण घे ह्या हाजेने आम्ही तांगेल चरणाचे ते होमया. म्हळ्यार आम्ही सुद्दां तांचे वरीची कल्याण स्वाम्या वरीची तांगेल कृतज्ञ वर आता दुसरे कृतज्ञ वर का आम्ही ते आमकां तेमी ते नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शान्ति शान्ति शान्ति.